नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत पर्यावरण प्रकल्पामध्ये परिसरात आढळणाऱ्या वनस्पतींची माहिती. संपूर्ण माहिती मराठीत दिलेली आहे. तुम्हाला या प्रकल्पाची PDF हवी असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे. आपण फक्त व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करावे, फोन करू नये. आपल्याला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती भेटणार आहेत. या व्हिडिओमध्ये या PDFचा पासवर्ड पण दिलेला आहे. तुम्हाला पासवर्ड सापडला तर ठीक, नाही तर आपल्या व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुम्हाला ही PDF अवेलेबल भेटेल. प्रस्तावना ही खूप महत्त्वाची असते. कोणता पण प्रकल्प लिहायचा म्हणजे अगोदर प्रस्तावना लिहावी लागते. सर्व मुद्दे दिलेले आहेत. प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे. आपल्याला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सविस्तरपणे भेटणार आहेत आणि आपल्याला प्रकल्पामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतील असा हा प्रकल्प आहे. आपले मित्रांना पण या चॅनलची लिंक शेअर करा. त्यांना पण कोणता प्रोजेक्ट पाहिजे असेल तर आपल्या कमेंटमध्ये सांगा, आपण त्यांच्यासाठी तो प्रकल्प आणू. आपला या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रकल्पाची अनुक्रमणिका. प्रकल्पाची प्रस्तावना आपण अगोदरच पाहिली. प्रकल्पाची उद्दिष्टे, प्रकल्पाचे महत्त्व, प्रकल्प कार्यपद्धती, निरीक्षणे, विश्लेषण, निष्कर्ष आणि आकृती. या प्रकल्पामध्ये 10 पॉईंट दिलेले आहेत. तुमचा प्रकल्प हा सविस्तरपणे छानपैकी लिहिला जाईल आणि पैकीच्या पैकी मार्क मिळतील याची गॅरंटी आहे. म्हणून आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मित्रमैत्रिणींना चॅनलची लिंक शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मिस करू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावे आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा.